हॅलो एवरीवन, आजच्या रिटेल मॅनेजमेंटच्या लेक्चरमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आपण जो काही फर्स्ट युनिट स्टार्ट केलेला आहे त्यामध्ये रिटेल फॉर्मॅट स्टडी करतोय की रिटेलिंगमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला मर्चंडाईज प्रोव्हाइड केले जातात किंवा प्रोडक्ट्स कशा पद्धतीने देतात. तर त्यासाठी रिटेलिंगची जी काही स्ट्रक्चर आहे ते कसं आहे, तर आता आपण फर्स्ट पॉइंट डायग्राम मध्ये जे काही फर्स्ट तुम्हाला फॉर्म दिलेला आहे, फॉर्मॅट दिलेला आहे, स्टोअर बेस्ड रिटेलिंग मध्ये फॉर्म ऑफ ओनरशिप स्टडी केलाय. मर्चंडाइज ऑफर अशा पद्धतीने सेकंड स्टोअर बेस्ड रिटेलिंग आहे, हे त्याचं फॉर्मॅट आहे. क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ मर्चंडाइज ऑफर आणि हे स्टोअर बेस्ड रिटेलिंग आहे. तर यामध्ये कन्व्हिनियन्स स्टोअर्स आहेत. कन्व्हिनियन्स स्टोअर्स म्हणजे काय की जे तुम्हाला इझिली जिथे प्रोडक्ट्स अवेलेबल होऊ शकतात, म्हणजे दीज आर रिलेटिव्हली स्मॉल स्टोअर्स लोकेटेड नियर रेसिडेन्शियल एरिया. म्हणजे तुम्ही जिथे राहतात त्याच्या नियर बाय प्लेसला तुम्हाला हे रिटेलर्स आढळतात, कन्व्हिनियन्स स्टोअर्स, अँड दॅट आर ओपन फॉर लॉंग हवर्स थ्रू आउट द वीक ऑफरिंग अ लिमिटेड व्हरायटी ऑफ कन्व्हिनियन्स प्रोडक्ट्स एस्पेशली ग्रोसरीज. ग्रोसरीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इझिली इथे तुमच्या नियर बाय प्लेसला जिथे तुम्ही राहताय तिथे तुम्हाला अवेलेबल होतात. दीज स्टोअर्स आर इन बिझी एरियाज वेअर पीपल वुड मोस्ट लाईकली ड्रॉप बाय टू गेट अ फ्यू थिंग्स दे वुड नीड क्विकली, अँड कन्व्हिनियन्स स्टोअर्स आर नॉट अ व्हेरी कॉमनली फाउंड इन इंडिया. सम दॅट इन्क्लूड द आउटलेट्स दॅट हॅव कम अप ऍट अ पेट्रोल पंप. ओके, आता इथे त्याचे ऍडव्हान्टेज दिलेले आहेत. दे आर ओपन फॉर लॉंग अवर्स, ते खूप वेळ, म्हणजे त्याला टाइम पिरियड असं लिमिटेशन नाहीये, त्यामुळे तुम्हाला ती सर्व्हिस केव्हाही घेता येते. दे आर लोकेटेड नियर रेसिडेन्शियल एरिया अँड दस मेकिंग इट कन्व्हिनियंट फॉर कस्टमर्स. ते लॉंग डिस्टन्सवर नसल्यामुळे तुम्हाला ते इझिली प्रोडक्ट्स अवेलेबल करता येतात या कन्व्हिनियंट स्टोअर्स मधून. लक्षात आलं? याचे लिमिटेशन्स काय दिलेत बघा. द स्टॉक्स आर लिमिटेड, स्टॉक कमी असतो म्हणजे लिमिटेड असतो. प्रोडक्ट्स मे बी एक्सपेन्सिव्ह आणि प्रोडक्ट्स एक्सपेन्सिव्ह असतात. सुपर मार्केट मध्ये कशा पद्धतीने प्रोडक्ट्स मिळतात, या कन्व्हेन्शनल सुपर मार्केट इज लार्ज सेल्फ सर्व्हिस रिटेल फूड स्टोअर ऑफरिंग ग्रोसरी. म्हणजे फूड स्टोअर आहे हे रिटेलिंगचं. ग्रोसरीज, त्यानंतर मीट एज वेल एज सम नॉन फूड आयटम्स सच एज हेल्थ ब्युटी प्रोडक्ट्स अँड जनरल मर्चंडाईज. जे सुपर मार्केटमध्ये सगळ्याच गोष्टी मिळतात, फूड, ग्रोसरी, ब्युटी प्रोडक्ट्स, हेल्थ रिलेटेड प्रोडक्ट्स, नॉन फूड आयटम्स, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुपर मार्केट म्हणजेच ते काय आहे की बिग आणि लार्ज साईज मध्ये आहे. सुपर मार्केट्स आर युजली कॅरेक्टराइज बाय लार्ज लो कॉस्ट लो मार्जिन हाय व्हॉल्यूम अँड सेल्फ सर्व्हिस मार्केट डिझाईन टू मीट द फूड अँड नॉन फूड आयटम्स. इथे सेल्फ सर्व्हिस असते. सुपर मार्केट हॅज अ सेलिंग एरिया ऑफ बिटवीन. आता सेलिंगचा एरिया किती मोठा आहे बघा, 400 square meters अँड 2500 square meters. सेलिंग ऍटलीस्ट 70% ऑफ इट्स मर्चंडाईज कॉम्प्रायझिंग ऑफ फूड स्टफ्स अँड एव्हरी डे कमोडिटीज. 70% त्यांचं सेलिंग होतं जवळपास पर डे. एक्झाम्पल ऑफ सुपर मार्केट इन्क्लूड फूड बाजार. फूड बाजारचं त्यामध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे. आता ऍडव्हान्टेज काय, शॉपिंग इज व्हेरी इझी अँड क्विक. सेल्फ सर्व्हिस असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही इथे. ड्यू टू ऍडिक्वेट पार्किंग स्पेस, पार्किंग फॅसिलिटी आहे, शॉपिंग बिकम्स इझी अँड प्लीजिंग ऍक्टिव्हिटी. ऑल टाईप ऑफ फूड्स आर देअर, सो द युअर एक्सपिरियन्स इज प्लीजिंग ऍक्टिव्हिटी असं सांगितलंय. म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स हा खूप छान असणार आहे, इथे तुम्हाला आवडेल शॉपिंग करायला सुपर मार्केटमध्ये. लिमिटेशन काय, देर इज लॅक ऑफ पर्सनल अटेन्शन. सेल्फ सर्व्हिस असल्यामुळे प्रत्येक एका पर्सनवर तेवढं ते अटेन्शन देणार नाहीये. इट रिक्वायर्स लार्ज अँड एक्सटेन्सिव्ह प्रिमायसेस. म्हणजे खूप जास्त मोठा एरिया त्यांनी कव्हर केलेला आहे. तुम्ही ते बघितलं 400 square meters किंवा 2500 square meters पर्यंतचा एरिया ते कव्हर करतात. ओके, हायपर मार्केट मध्ये दिलाय. इट इज डिराइव्ह फ्रॉम द फ्रेंच वर्ड हायपर मार्क विच इज अ कॉम्बिनेशन ऑफ सुपर मार्केट अँड डिपार्टमेंट स्टोअर. हायपरचं मिनिंग असते की तो खूप मोठा एरिया आहे. सुपर मार्केट आणि डिपार्टमेंट स्टोअरचं कॉम्बिनेशन आहे ते. हायपर मार्केट आर ऑल्सो लार्ज
इथे तुम्हाला स्क्वेअर फीट दिसतात 100,000 स्क्वेअर मीटर फीट टू 300,000 स्क्वेअर फीट असं त्याचं कॉम्बिनेशन आहे. फूड आणि हे जे किती पर्सेंट मध्ये कॉम्बिनेशन फूड किती आहे 60-70% आहे. जनरल मर्चंडाइज 30-40%. हायपर मार्केट स्टॉक आयटम्स रँगिंग फ्रॉम ग्रोसरीज हार्डवेअर स्पोर्ट इक्विपमेंट फर्निचर अप्लायन्स कॉम्प्युटर्स इलेक्ट्रॉनिक्स जे याच्यामध्ये बिग बाजार येतं स्टार इंडिया बाजार येतं हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. कस्टमर्स आता ऍडव्हान्टेज काय दिले कस्टमर्स कॅन गेट एव्हरीथिंग ऍट वन प्लेस. प्रत्येक गोष्ट येते तुम्हाला स्पोर्ट पण स्पोर्ट रिलेटेड इक्विपमेंट्स आहेत हार्डवेअर्स आहेत ग्रोसरीज आहेत म्हणजे तुम्हाला कुठलाही आयटम इथे मिळत नाही असं होणार नाही. हेन्स सेव्हिंग टाइम एनर्जी अँड मनी. ओके कॉस्ट रिडक्शन फ्रॉम बल्क बाइंग इन हायपर मार्केट इज ट्रान्सफर टू कस्टमर. म्हणजे तुम्ही जर बल्क क्वांटिटी मध्ये प्रोडक्ट परचेस केला बिग क्वांटिटी मध्ये तर तुम्हाला कॉस्ट रिडक्शन इथे मिळतं. लक्षात आलं कस्टमरला हा बेनिफिट मिळतो. लिमिटेशन काय इट कॉजेस मेजर ट्रॅफिक प्रॉब्लेम. आता एवढे ऑल टाईपचे प्रोडक्ट व्हरायटी प्रोडक्ट जर अवेलेबल असतील तर ट्रॅफिक वाढणारच आहे की नाही. इट फोर्सेस स्मॉलर शॉप्स आउट ऑफ बिझनेस. And specialty stores मध्ये काय दिलं आहे स्पेशालिटी स्टोअर रेफर्स टू अ स्टोअर दॅट स्टॉक्स अ पर्टिक्युलर टाइप ऑफ मर्चंडाइज. स्पेशालिटीचं नाव असते की तिथे एक पर्टिक्युलर टाईपचं प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल होईल. सिंगल प्रोडक्ट ऑफ ड्युरेबल गुड्स लाईक फर्निचर हाऊस होल्ड कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स सच एज बिझनेस मॉडेल इज कॅरेक्टराइज बाय हाय लेवल ऑफ सर्व्हिस ऑर प्रोडक्ट इन्फॉर्मेशन बिंग मेड अवेलेबल टू कस्टमर्स. स्पेशालिटी स्टोअर्स कॉन्सन्ट्रेट ऑन अ लिमिटेड नंबर ऑफ कॉम्प्लिमेंटरी मर्चंडाइज कॅटेगरी. फॉर लिमिटेड कॅटेगरीज वर हे स्पेशालिटी स्टोअर्स काय करतात फोकस करतात किंवा कॉन्सन्ट्रेशन असेल त्यानंतर त्यामुळे त्यांची प्रोडक्ट लाईन कशी आहे नॅरो म्हणजे फार कमी प्रोडक्ट आहेत. प्रोडक्ट डेप्थ कॉन्सन्ट्रेटिंग मोस्टली ऑन ज्वेलरी अपरल्स फर्निचर म्हणजे आता त्यामध्ये तुम्हाला डेप्थ त्याची कशी आहे की जास्त ते प्रोडक्ट डेप्थ वर कॉन्सन्ट्रेट करतात प्रोडक्ट लाईन वर करत नाहीयेत. लक्षात आलंय म्हणजे एकाच टाइप ऑफ प्रोडक्ट मध्ये डेप्थ त्यांची असेल. फर्निचर मध्ये ऑल टाइप ऑफ फर्निचर. प्रोडक्ट लाईन म्हणजे काय की वेगवेगळे प्रोडक्ट मल्टिपल प्रोडक्ट वर ते फार लक्ष देत नाही. स्पेशल असं त्यामध्ये मिळेल तुम्हाला. आता ज्वेलरी घ्यायला गेलात तर ज्वेलरी मध्ये ऑल आयटम्स मग कुठल्याही टाईपची ज्वेलरी कुठल्याही डिझाईन साईज शेप मध्ये ती अवेलेबल असेल. त्याचे ऍडव्हान्टेज काय दिले बघा इट फोकस ऑन सिंगल क्लास ऑफ प्रोडक्ट्स इट कॅन कॅरी मोर गुड्स विद इन इट्स चूजन कॅटेगरी. म्हणजे तुम्ही जी कॅटेगरी चूज केली जसं मी तुम्हाला याचं सांगितलं की गोल्ड मध्ये तर तुम्हाला त्यामध्ये खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल. आलं लक्षात म्हणजे जी कॅटेगरी आहे त्यामध्ये जास्तीत जास्त डेप्थ तुम्हाला दिसेल इथे किंवा ऑल डिझाईन्स मध्ये तो प्रोडक्ट अवेलेबल होईल. स्पेशालिटी स्टोअर्स लॅक व्हरायटी लिमिटेशन मध्ये दिले व्हरायटी प्रोडक्ट नाहीये तिथे. दी स्टोअर्स मे बी लेस कन्व्हिनियंट दॅट जनरल रिटेलर्स आज दे मे नॉट नेसेसरीली बी लोकेटेड इन रेसिडेन्शियल एरिया. स्पेशालिटी स्टोअर कधी शेजारी असतं का तुमच्या रेसिडेन्शियल एरियाच्या? नाही. त्यासाठी डिस्टन्स वर तुम्हाला जावं लागतं त्यामुळे ते कन्व्हिनियंट राहणार नाही तुमच्यासाठी. ओके डिपार्टमेंट स्टोअर्स मध्ये काय दिलंय बघा. डिपार्टमेंट स्टोअर्स मध्ये सांगितलंय दॅट आर दे आर रिटेलर्स दॅट कॅरी अ ब्रॉड व्हरायटी. डिपार्टमेंट स्टोअर्स आहेत म्हणजे व्हरायटी डीप असॉर्टमेंट आहे त्यांच्याकडे व्हरायटी प्रोडक्ट ऑफर कस्टमर सर्व्हिस अँड ऑर्गनाइज देअर स्टोअर्स इन टू डिस्टिंक्ट डिपार्टमेंट ऑर डी डिस्प्लेइंग मर्चंडाइज. दे आर लार्ज स्केल आउटलेट ऑफन मल्टी लेवल दॅट ऑफर्स क्लोदिंग असेसरीज कॉस्मेटिक्स हाऊस होल्ड गुड्स फ्रॉम मोर ऑर लेस सेपरेट डिपार्टमेंट ऑन डिफरंट फ्लोअर्स. आता डिफरंट फ्लोअर्स अपार्ट मी सांगेल की डिपार्टमेंट वेगळं आहे. एका डिपार्टमेंट मधून कस्टमर दुसऱ्या डिपार्टमेंटला जातो तेव्हा ती आयडेंटिटी कशी दिली जाते की फ्लोअरचा कलर कॉम्बिनेशन पण वेगळं असतं बघा. आणि डिफरंट डिफरंट टाईपचे प्रोडक्ट एका एका म्हणजे आता एका डिपार्टमेंटला एक प्रोडक्ट दुसऱ्या डिपार्टमेंटला दुसरा असं त्यांनी कॉम्बिनेशन केलेलं असतं. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं की ऍडव्हान्टेज departmental store enables the customer to purchase all their requirement under one roof.
म्हणजे सगळ्याच टाइपचे प्रोडक्ट्स, व्हरायटी प्रोडक्ट्स इथे अवेलेबल होती. कस्टमर नीड नॉट गो फ्रॉम वन शॉप टू अनदर, म्हणजे एक प्रोडक्ट इथे घेतला दुसऱ्या शॉपला दुसरा असं नाही होत. तर इथे त्यांनी काय केलं, एकाच अंडर वन रूफ त्यांनी वेगवेगळे डिपार्टमेंट्स बनवून तुम्हाला व्हरायटी प्रोडक्ट्स अवेलेबल केलेले. दे आर जनरली लोकेटेड इन द इम्पॉर्टंट सेंट्रल प्लेस ऑफ सिटी, म्हणजे सिटी एरियामध्ये हे तुम्हाला डिपार्टमेंट स्टोअर्स आढळतात. इट इज देअर फॉर इझिली असेसिबल टू कस्टमर. इथेही कस्टमर सहज जाऊ शकतो. मार्केटला गेलात म्हणजे तुम्हाला डिपार्टमेंट स्टोअरला ऑटोमॅटिक जायला मिळतं, म्हणजे असेसिबल आहे ते. लिमिटेशन काय दिले, कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस इज व्हेरी हाय इन केस ऑफ डिपार्टमेंटल स्टोअर्स. कॉस्ट याची हाय असेल. डिपार्टमेंट स्टोअर्स आर नॉट एज कन्व्हिनियंट एज डिस्काउंट स्टोअर, मेनली बिकॉज दे आर लोकेटेड इन लार्ज रिजनल मॉल्स रॅदर दॅन लोकल नेबरहुड्स. म्हणजे जे नियर बाय प्लेसचे तुमचे स्टोअर्स आहेत तेवढं हे डिपार्टमेंट स्टोअर तुमचं काय असणार नाहीये की स्वस्त तुम्हाला इथे काही मिळणार नाही, डिस्काउंट स्टोअर असणार नाही, कारण ते मॉलमध्ये येतं. ते मॉलचा एक भाग आहे. मॉलमध्ये एखादं डिपार्टमेंट असणं आणि तुमच्या नियर बाय प्लेसला, लोकेशनला, एखाद्या रेसिडेन्शियल एरियाच्या नियर बाय एखादं स्टोअर असणं, यामध्ये फरक आहे. बघा, इथे जरी एकच प्रोडक्ट मिळत असेल एका डिपार्टमेंटला, तरी सुद्धा याची जी लोकेशन आहे ती मॉलमध्ये असल्यामुळे इथे तुम्हाला डिस्काउंट वगैरे मिळत नाही. त्यामुळे हे कन्व्हिनियंट स्टोअर नाहीये तुमच्यासाठी डिस्काउंट स्टोअर म्हणून. ओके, ऑफ प्राइस रिटेलर्स काय आहेत कि इथे त्यांनी सांगितलंय हियर द मर्चंडाइज इज सोल्ड ऍट कॉस्ट लोअर दॅन दॅट ऍट रिटेल स्टोअर्स. ऑफ प्राइस रिटेलर्स परचेस मॅन्युफॅक्चरर सेकंड ओव्हरन्स ऑर ऑफ सीझन ऍट अ डीप डिस्काउंट. म्हणजे जे सीझन निघून गेलेला, आता रेनी सीझन मध्ये जे अम्ब्रेला कोट वगैरे तुम्ही परचेस करता, सीझन संपल्यानंतर त्याची प्राइस कशी होते, लो होते. ऑफ प्राइस रिटेलर्स काय करतात की खूप डिस्काउंटला हे मॅन्युफॅक्चरर्स कडून काय करतात, सेकंड हँड प्रोडक्ट्स किंवा डीप डिस्काउंट वाले ओव्हर रन ऑफ सीझन्सचे प्रोडक्ट्स परचेस करतात. मर्चंडाइज दॅट इज ऑफर्ड इन दी स्टोअर मे बी इन ऑड साइजेस, कलर मे बी अनपॉप्युलर. जिथे काही रिमेनिंग स्टॉक राहतो सीझन संपल्यानंतरचा, असा स्टॉक ते काय करतात किंवा बऱ्याच याच्यामध्ये डिफेक्टिव्ह आयटम्स असतात, ते सेलिंगसाठी या ऑफ प्राइस रिटेलर्स ठेवतात. अँड दिस काइंड ऑफ स्टोअर्स मे बी अ पार्ट ऑफ सम पॅरेंट कंपनी ऑर दे मे बी अ काइंड ऑफ स्पेशालिटी स्टोअर. म्हणजे याचं पण एक स्पेशालिटी स्टोअर आहे. पॅरेंट कंपनी म्हणजे जी मेन कंपनी आहे, ज्यांचा असा स्टॉक रिमेनिंग असतो, त्यांचे काही स्टोअर्स असतात आणि त्याच्या थ्रू हे ऑफ प्राइस रिटेलिंग चालतं. लक्षात आलं? तुम्ही घेता की नाही अशा ठिकाणाहून पण कधी कधी स्वस्त दरामध्ये मिळतं. थोडासा डिफेक्ट असतो, कपड्यामध्ये सुद्धा थोडासा डिफेक्ट असतो बघा, आणि ते कमी प्राइसला मिळतात मर्चंडाइज. आता याचं ऑफ प्राइस रिटेलर्सचे ऍडव्हान्टेज काय, लो प्राइस ऑफ हाय क्वालिटी गुड्स. फक्त थोड्याशा डिफेक्ट मुळे ते मागे राहिलेले असतात, त्यामुळे ते लो प्राइसला तुम्हाला हाय क्वालिटी गुड्स मिळतात. दे सर्व स्पेशल निके इन द रिटेल इंडस्ट्री. ओके, लिमिटेशन काय, देर इज अन इनकन्सिस्टंट असॉर्टमेंट ऑफ गुड्स. इनकन्सिस्टंट काय ती असॉर्टमेंट, कारण की असं सांगू शकत नाही ना एका कॅटेगरीचे किती प्रोडक्ट राहिलेले आहेत सेल करण्याचे, ऑफ सीझन प्रोडक्ट. तर त्यामुळे ती असॉर्टमेंट कन्सिस्टंट नाही राहत. म्हणजे आता सपोज एक टाईपचं प्रोडक्ट तुम्ही घेतलं, आता टी शर्ट आहे, तर टी शर्ट मध्ये सगळ्याच साईजचे टी शर्ट अवेलेबल असतील ऑफ प्राइस रिटेलर कडे असं सांगू शकत नाही, कारण की ही असॉर्टमेंट इनकन्सिस्टंट असेल. अनेबल टू आयडेंटिफाय कंझ्युमर प्रेफरन्स, म्हणजे हे कस्टमरला कशाला प्रेफरन्स देतो हे आयडेंटिफाय करणं हे अनेबल आहे. म्हणजे काय की ऑफ प्राइस रिटेलर्स कस्टमरच्या प्रेफरन्स नुसार तुम्हाला अवेलेबल करत नाहीयेत, ते त्यांच्याकडे जे रिमेनिंग राहिलेलं आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात. कॅटलॉग शोरूम मध्ये काय केलं जातं की कॅटलॉग रिटेलर्स आर द वन्स हू स्पेशलाइज इन हाऊसवेअर. घरामध्ये जे प्रोडक्ट्स वापरतो, इलेक्ट्रॉनिक्स आहे, ज्वेलरी आहे, तर असे प्रोडक्ट्सचं काय केलं जातं, द कस्टमर कम अँड प्लेस द ऑर्डर थ्रू अ कॅटलॉग ऑफ द प्रोडक्ट्स दॅट ही वुड लाईक टू बाय अँड देन अरेंजमेंट इज डन टू ब्रिंग द प्रोडक्ट फ्रॉम द वेअर हाऊस फॉर इन्स्पेक्शन अँड परचेस. कस्टमर ऑर्डर करतो एखाद्या प्रोडक्टची कॅटलॉग बघून आणि ती ऑर्डर प्लेस केली की मग ते बाय केलं जातं. मग त्यामध्ये काय केलं जातं की वेअर हाऊसमध्ये ते अवेलेबल आहे का, इन्स्पेक्शन अँड परचेस, अशा पद्धतीने ते परचेसिंग होतं कस्टमर कडून. कॅटलॉग्स बघता की नाही तुम्ही बरेचसे ज्वेलरीचे सुद्धा, की त्याच्यातून एखादी ज्वेलरी आवडली की त्यावर नंबर्स दिलेले असतात,
त्या पद्धतीने मेल ऑर्डर करा किंवा कशा पद्धतीने प्लेस करा ऑर्डर, किंवा त्यांच्या काही साईट्स असतात त्याच्यानुसार तुम्ही काय करता ऑर्डर करता. आता यामध्ये कॅटलॉग शोरूमचं ऍडव्हान्टेज काय, इझी अँड कन्व्हिनियंट शॉपिंग एक्सपिरियन्स, म्हणजे फार काही तुम्हाला शॉपमध्ये वगैरे जावं लागत नाही. ओके ना. कॅटलॉग्स आर ग्राफिक पीसेस दॅट परफेक्टली कॉम्प्लिमेंट अदर प्रमोशनल मेथड सच एज वेबसाईट अँड लिफलेट्स. म्हणजे हे प्रमोशनल मेथड आहे कॅटलॉग दाखवणं. ग्राफिक पीसेस म्हणजे काय की काही पिक्चर्स फोटोज तुम्हाला एक्झॅक्टली मॅच होतील त्या प्रोडक्टशी असे दाखवले जातात आणि त्यावरून तुम्ही चॉईस करता. लिमिटेशन काय, इट मे नॉट सुटेबल फॉर कस्टमर हू वॉन्ट्स टू मेक अ क्विक परचेस. काही लोकांना घाई असते, मग क्विक परचेसिंग साठी हा मीडिया तुम्हाला उपयोगाचा नाही. सम आयटम्स माइट बी मोर एक्सपेन्सिव्ह ऑन कॅटलॉग दॅन अदर स्टोअर्स. म्हणजे स्टोअरला जी प्राइस आहे त्यापेक्षा खूप एक्सपेन्सिव्ह असतात कॅटलॉग. जेव्हा कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही एखादा प्रोडक्ट मागवता तेव्हा तोच प्रोडक्ट कॅटलॉग मध्ये खूप एक्सपेन्सिव्ह असतो जर अदर स्टोअर्सच्या कम्पॅरिझनने. ओके. वेअरहाऊस क्लब्स मध्ये वेअरहाऊस क्लब्स आहेत. त्यानंतर यामध्ये काय केलं जातं की दॅट रिटेलर्स दॅट ऑफर लिमिटेड अँड इरेग्युलर असॉर्टमेंट ऑफ फूड. रेग्युलरिटी नाहीये या असॉर्टमेंट मध्ये अँड जनरल मर्चंडाइज विथ लिटिल सर्व्हिस ऍट लो प्राइस फॉर अल्टिमेट कन्झ्युमर अँड स्मॉल बिझनेस. हा स्मॉल बिझनेस आहे. आता क्लब चेन कुठली आहे वेअर हाऊसिंगची, सॅम्स क्लब. कस्टमर्स आर अट्रॅक्टेड टू दीज स्टोअर्स बिकॉज दे कॅन स्टॉक अप ऑन लार्ज पॅक्स ऑफ बेसिक लाईक पेपर टॉवेल, लार्ज साईज पॅकेज ग्रोसरी, बेस्ट सेलिंग बुक्स, सीडीज, फ्रेश मीट, अशा पद्धतीचे प्रोडक्ट इथे सेल केले जातात. मिनिमम 7 करायातले वेअर हाऊसिंगचं जस्ट मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. तर यामध्ये पुढचा पार्ट येतो तुमचा नॉन स्टोअर रिटेलिंग. सॉरी मागच्या पेज वरच गेलं ते. नॉन स्टोअर रिटेलिंग म्हणजे जे स्टोअर मध्ये प्रोडक्ट नसतात, मग कुठे असतात ते, कसे सेल केले जातात. स्टोअर रिटेलिंग संपला तुमचा पार्ट. आता नॉन स्टोअर मध्ये डायरेक्ट सेलिंग येतं. इट इन्व्हॉल्व्स मेकिंग अ पर्सनल कॉन्टॅक्ट विथ द एंड कन्झ्युमर. म्हणजे मे बी ऍट हिज रेसिडेन्स ऑर प्लेस ऑफ वर्क. म्हणजे डायरेक्टली कॉन्टॅक्ट मध्ये येतं तुम्ही कस्टमरच्या, दॅट इज कॉल्ड डायरेक्ट सेलिंग. ओके. त्याचे ऍडव्हान्टेज काय आहेत, मार्केटर्स हॅव पर्सनल कॉन्टॅक्ट विथ कस्टमर सो टेकिंग फीडबॅक इज व्हेरी इझी. म्हणजे काय की जेव्हा मला कस्टमरचा फीडबॅक घ्यायचा आहे तेव्हा डायरेक्ट फेस टू फेस जेव्हा कम्युनिकेशन होतं तर ती मेथड कशी आहे, व्हेरी इझी. कस्टमर्स कॅन गेट फुल क्लिअरिटी अँड बी द थरली कन्व्हिन्स बिफोर मेकिंग परचेसेस. कन्व्हिन्सिंग पॉवर तुमची चांगली असेल तर डायरेक्ट सेलिंग मध्ये तुम्ही काय करू शकता, कस्टमरला कन्व्हिन्स करून तुमचं जे काही प्रोडक्ट आहे त्याबद्दलची अप टू डेट इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात. त्यामुळे कस्टमरला पण एक क्लिअर आयडिया येते की तो प्रोडक्ट नक्की काय आहे. लिमिटेशन काय येतात की एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट असणार, डायरेक्ट सेलिंग इज रिलेटिव्हली एक्सपेन्सिव्ह कम्पेअर टू अदर फॉर्म्स ऑफ मार्केटिंग. हे एक्सपेन्सिव्ह आहे, तुम्ही जर प्रत्यक्ष कस्टमरला भेटून ते सेल करताय तर हा मीडिया तसा एक्सपेन्सिव्ह आहे. मेनी पीपल फाइंड डायरेक्ट मार्केटिंग अनोईंग अँड इंट्रुसिव्ह. म्हणजे डायरेक्ट मार्केटिंगला शक्यतो बरेचसे कस्टमर अवॉइड करतात. मेल ऑर्डर सेलिंग, आता हा एक नॉन स्टोअर रिटेलिंगचा भाग आहे की तुम्हाला मेल ऑर्डर केली जाते. म्हणजे काय, पर्सनल कमर्शियलायझेशन अँड स्टोअर ऑपरेशन एरिया युनिट इज एलिमिनेटेड ड्युरिंग दिस सॉर्ट ऑफ रिटेलिंग अँड इज समटाइम्स ऍप्लिकेबल फॉर द स्पेशालिटी मर्चंडाइज. द क्लायंट डेटाबेसेस आर प्रिपेअर्ड टू डेव्हलप टार्गेटेड कॅटलॉग्स that attract to slim target markets. The essential characteristic of this type of selling is convenience. जे convenient आहे or mail order करणं, less capital requirement, म्हणजे फार असं तुम्हाला भांडवल लागत नाही याच्यासाठी. वाइडर मार्केट आहे म्हणजे तुम्हाला भरपूर मोठा एरिया अवेलेबल आहे. लिमिटेशन्स मध्ये दिला lack of personal contact. म्हणजे पर्सनली सेलर आणि बायर यांच्यामध्ये काही कॉन्टॅक्ट असत नाही. देर इज नो देर इज स्कोप फॉर फ्रॉड इनकन्व्हिनियन्स ड्यू टू डिले मिसअंडरस्टँडिंग ऑफ कस्टमर. म्हणजे जर तुम्हाला वेळेत डिलिव्हरी मिळाली नाही तर इथे बरेचसे तुमचे मिसअंडरस्टँडिंग होण्याचे चान्सेस असतात. ओके. किंवा तुमचा मेसेज जाण्यासाठी डिले झाला, तुम्ही जी मेल ऑर्डर केली
तर मेल पोहोचण्यासाठी डिले झाला तर ऑब्व्हियसली तुम्हाला तो प्रोडक्ट लवकर येत नाही, त्यामुळे इथे मिसअंडरस्टँडिंग वाढतात, इनकन्व्हिनियन्स असतो इथे बराचसा. टेली मार्केटिंग मध्ये काय केलं जातं की टेलिव्हिजन लुकिंग इन एशियन कंट्री इंट्रोडक्शन कसे दिले जाते, एशियन्स काय सर्च वॉज अमॉंग द प्रायमरी टू इंट्रोड्यूस टेलिव्हिजन लुकिंग इन एशियन कंट्री, दिस सॉर्ट ऑफ सेलिंग नीड्स द पब्लिसिटी ऑफ द मर्चंडाइज ऑन टेलिव्हिजन, डिस्कसिंग इट्स ऑप्शन्स प्राइस गॅरंटी. म्हणजे टेलिव्हिजनच्या थ्रू तुम्ही काय करताय, मार्केटिंग करताय. आता याचा ऍडव्हान्टेज काय, मार्केटर्स कॅन इमिजिएटली गेज देअर कस्टमर्स लेवल ऑफ इंटरेस्ट इन देअर प्रोडक्ट ऑर सर्व्हिस. तुम्हाला त्या ऍडव्हर्टाइजला किती रिस्पॉन्स मिळतोय त्यानुसार त्या कस्टमरचा इंटरेस्ट कळतो, बरोबर. प्रोव्हाइड सम मोर इंटरॅक्टिव्ह अँड पर्सनल सेल सर्व्हिस, इंटरॅक्शन होतं. तुम्ही जेव्हा मार्केटर्स काय करतात की एखादी ऍडव्हर्टाइज करतात तेव्हा इंटरॅक्शन होईल, पर्सनल सेल सर्व्हिस होईल. लिमिटेशन मध्ये दिले, कस्टमर रिएक्शन मे नॉट ऑलवेज फ्रेंडली, प्रत्येक वेळी कस्टमर रिएक्शन ही पॉझिटिव्ह असेलच असं नाही, फीडबॅक त्यांचा पॉझिटिव्ह असेल असं नाही. ट्रेनिंग स्टाफ कॅन बी टाइम कन्झ्युमिंग अँड कॉस्टली, एक मिनिटाची ऍड द्यायची म्हणजे काय आहे की टाइम कन्झ्युमिंग आहे आणि कॉस्टली पण आहे. एक मिनिटाच्या ऍडला किती पैसे द्यावे लागतात हे तुम्हाला माहिती आहे. ऑटोमेटेड वेंडिंग मशीन्स हे 24 आवर डेली बेसिसवर कस्टमरला सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. त्यामध्ये टी कॉफी वेंडिंग मशीन्स, वेंडिंग मशीन्स हॅव द मोबिलिटी, दे कॅन मूव टू द न्यू प्लेसेस अँड दे विल कंटिन्यू डिलिव्हरिंग द सर्व्हिसेस. लेस ओव्हरहेड कॉस्ट, इथे कॉस्ट रेड्यूस केली जाते. इझी टू मॅनेज, ते मशीन्स असतात त्याच्या थ्रू हे प्रोडक्ट, स्मॉल प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल केले जातात आणि त्यामध्ये ते वेंडिंग मशीन मुव्हेबल आहे म्हणजे इझी टू मॅनेज. लिमिटेशन काय येतात, इट कॅन बी अन एक्सपेन्स इन केस द मशीन इज स्पॉइल्ड. एक्सपेन्स कुठे वाढतो, जेव्हा मशीन मध्ये काही फॉल्ट येतो. देअर इज फिक्स कॉस्ट एज देअर इज नो स्कोप फॉर स्कोप ऑफ बार्गेनिंग, इथे स्कोप नाही बार्गेनिंगला कारण इथे फिक्स कॉस्ट मध्ये तुम्हाला ते प्रोडक्ट अवेलेबल होतात. ओके, सर्व्हिसेस रिटेल असा पुढचा पार्ट आहे. यामध्ये काय सांगितलंय, सर्व्हिसेस रिटेलर सेल सर्व्हिसेस टू कस्टमर. त्यामध्ये कुठल्या सर्व्हिस दिल्या जातात, रिटेल बँकिंग, कार रेंटल्स, रेस्टॉरंट्स, वेरियस सर्व्हिसेस लाईक इलेक्ट्रिसिटी आणि गॅस. ओके, सर्व्हिस आणि प्रोडक्ट मधला त्यांनी जो काही डिफरन्स येतो इथे सांगितलेला. मेन डिफरन्स बिटवीन रिटेलिंग ऑफ प्रोडक्ट अँड रिटेलिंग ऑफ सर्व्हिसेस आर अकाउंट ऑफ द इंटेन्जिबिलिटी, सायमल्टेनिटी, पेरिशेबिलिटी, इनकन्सिस्टन्सी. म्हणजे काय की सर्व्हिसेस आपण पाहू शकत नाही किंवा त्याला टच करू शकत नाही, म्हणून मग तुम्हाला हे सर्व्हिसेस कशा आहेत त्याचं मार्केटिंग करणं थोडस डिफिकल्ट आहे कारण त्याच्यावर ट्रस्ट करेल कस्टमर कसा, कारण प्रोडक्ट जसे आपण डोळ्यांनी पाहू शकतो तशा सर्व्हिसेस पाहू शकत नाही, त्या संपणाऱ्या आहेत, त्यामुळे यासाठी तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात. आता कन्सेप्ट ऑफ ऑर्गनाइज रिटेलिंग हा पुढचा तुमचा पार्ट आहे. द इंडियन रिटेल इंडस्ट्री इज डिवायडेड इन टू ऑर्गनाइज अँड अनऑर्गनाइज सेक्टर. आता ऑर्गनाइज सेक्टर म्हणजे काय आणि अनऑर्गनाइज, तर अनऑर्गनाइज रिटेल कॉम्प्रायझेस ऑफ द नेबरहूड बनिया, पानवाला, कॉबलर, द वेजिटेबल फ्रूट वेंडर, हे काय आहेत अनऑर्गनाइज अशी रिटेलिंग आहे. दीज रिटेलर्स नॉर्मली डू नॉट पे टॅक्सेस. जे लोक टॅक्स वगैरे पे करत नाही जे रिटेलर्स, त्यांची उदाहरण एक्झाम्पल दिल्या की पानवाला वगैरे कॉबलर जे आहेत, तर अशी लोक अनऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये येतात. अकॉर्डिंग टू द नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स ऑफ इंडिया, द अनऑर्गनाइज सेक्टर इन्क्लूड्स युनिट्स हुज ऍक्टिव्हिटी इज नॉट रेग्युलेटेड बाय एनी स्टॅट्यूट ऑर लीगल प्रोव्हिजन. त्यांच्यासाठी काही वेगळ्या लीगल प्रोव्हिजन असणार नाहीयेत. विच डू नॉट मेंटेन रेग्युलर अकाउंट्स अँड इन द केस ऑफ मॅन्युफॅक्चरिंग दिस कवर्स ऑल मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स using power and employing less than 10 workers or not using power and employing less than 20 workers. म्हणजे एम्प्लॉय किती काम करतात त्यांच्याकडे, तर कधी कधी 10 वर्कर्स पेक्षा कमी असतात किंवा एम्प्लॉय 20 वर्कर्स पर्यंत किंवा त्यापेक्षा कमी असतात. ऑन द अदर हँड ऑर्गनाइज रिटेल कॉम्प्रायझेस ऑफ द लायसन रिटेलर हु आर रजिस्टर्ड फॉर सेल्स टॅक्स. ऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये तुम्हाला इन्कम टॅक्स, सेल्स टॅक्स हे पे करावे लागतात.
मग मॉल्स आहेत त्यामध्ये, सुपर मार्केट्स, हायपर मार्केट्स, अशा पद्धतीचे जे रिटेलिंग चालतं, तर त्यामध्ये होलसेल ऍक्टिव्हिटीज ज्या येतात, असे जे डिस्ट्रीब्युशन सेंटर्स आहेत, ते याच्यामध्ये ऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये येतात. म्हणजे नॉन ऑर्गनाइज आणि ऑर्गनाइज रिटेलिंगचा डिफरन्स तुम्हाला कळला. यामध्ये सिग्निफिकन्स दिलेला आहे, सिग्निफिकन्स ऑफ ऑर्गनाइज रिटेल, याचं काय इम्पॉर्टन्स आहे ऑर्गनाइज रिटेलिंगचं. एम्प्लॉयमेंट जनरेशन, इथे एम्प्लॉयमेंट अवेलेबल होतो की रिटेलिंगचे जे ऑपरेशन्स केले जातात, तर एस्पेशली त्यांनी इंडियन इंडिया त्याचं एक्झाम्पल दिलंय की इथे एम्प्लॉयमेंट भरपूर प्रमाणात अवेलेबल झाला. हे जे मॉडर्न सेलिंग आलं रिटेलिंगमध्ये, त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट अवेलेबल होतो. इन्क्रीजिंग इफिशियन्सी इन ऍग्रीकल्चर, आता जी काही चेन आहे, कन्सेप्ट ऑफ मिडल मॅन इन द फूड सप्लाय चेन इज नो लॉंगर इन यूज. नाव द सिस्टम्स हॅव बिकम मोर अँड मोर टेक्नॉलॉजी ड्रायव्हन. द फार्मर्स ऑफ टुडे आर कल्टिवेटिंग क्रॉप्स एज पर द डिमांड ऑफ द रिटेलर्स. म्हणजे फार्मर्स रिटेलर्सच्या डिमांड नुसार काय करतात, क्रॉप्स कटिंग, कल्टिवेशन वगैरे करतात. त्यामुळे बेनिफिट काय होतं, कस्टमर्स आर गेटिंग बेनिफिट्स ऑफ रिड्यूस प्राइसिंग अँड द फार्मर्स आर रिसिव्हिंग हायर रिटर्न्स ऑफ देअर प्रोड्यूस. ऍज पर रिक्वायरमेंट, ऍज पर डिमांड जेव्हा प्रोडक्ट मिळतो, तेव्हा फार्मर्सलाही त्याचं बेनिफिट मिळतं, त्यांना हायर रिटर्न्स मिळतात. दिस हॅज बीन मेड पॉसिबल बाय ऑर्गनाइज रिटेल विच प्रोव्हाइड्स मास मार्केटिंग ऑफ प्रोसेस अँड पॅकेज गुड्स. म्हणजे रिटेलिंगमुळे इफिशियन्सी आली ऍग्रीकल्चरल सेक्टरमध्ये, लक्षात आलंय. एंटरटेनमेंट अलॉंग विथ शॉपिंग, जे शॉपिंग व्यतिरिक्त तुम्हाला एंटरटेनमेंट पण मिळते. ऑर्गनाइज रिटेलिंग जे आहे की ज्या फिमेल्स आहेत, वर्किंग वुमन्स आहेत, त्यांना वीकेंडची एकच सुट्टी असेल, तर तुम्हाला वन स्टॉप शॉपिंग हा जो एक्सपिरियन्स आहे, वन रूफ अंडर काय केलं जातं की ऑल टाइप ऑफ प्रोडक्ट तुम्हाला एकाच शॉपमध्ये अवेलेबल केले जातात. जसं तुम्ही डिपार्टमेंट स्टोअर्स वगैरे पाहिले की नाही, तर हे रिटेलिंगचे जे पार्ट्स आहेत, तर यामुळे तुम्हाला एंटरटेनमेंट प्लस शॉपिंग अशा पद्धतीने बेनिफिट मिळतात. क्रिएटिंग पॉझिटिव्ह सोशल चेंज, 24 आवर कन्व्हिनियन्स स्टोअरची सर्व्हिस असेल, तर सोशल चेंज काय झाला की लोकल इन्फ्रास्ट्रक्चर बदललेलं आहे. त्यामध्ये जसं की पार्किंग फॅसिलिटी आहे, एटीएम ची फॅसिलिटी आहे, की त्यामुळे ही तुम्हाला 24 आवर सर्व्हिस मिळते. आणि हा सोशल चेंज आहे, रिटेलिंगमुळे तुम्हाला या पद्धतीच्या फॅसिलिटीज मिळू शकतात. इकॉनॉमीज ऑफ स्केल, म्हणजे इकॉनॉमीवर त्याचा इम्पॅक्ट होतो. त्यामुळे तुम्हाला जे काही मॉल्स आहेत, तर इकॉनॉमीज ऑफ स्केलचं बेनिफिट तुम्हाला प्रोव्हाइड करतात. रॅपिड इकॉनॉमिक ग्रोथ होते, त्यामुळे तुमचं जे काही इथं दिलं, इंडियन कन्झ्युमर्स आर कॉन्फिडंट अबाउट देअर अर्निंग्स अँड दे स्पेंड अ लार्ज पोर्शन ऑफ देअर हाय डिस्पोजेबल इन्कम्स. म्हणजे जेवढं अर्निंग आहे इंडियामध्ये कस्टमर्सचं, तर ते काय करतात, लार्ज पोर्शन त्यातला ते इन्कम मधला डिस्पोजेबल इन्कम वर काय करतात, इन्व्हेस्ट करतात. द अनालिस्ट प्रोजेक्ट दॅट इंडिया हॅज द पोटेन्शियल टू बी लेबल द फास्टेस्ट ग्रोविंग इकॉनॉमी. आपण डेव्हलपिंग कंट्रीज मध्ये आहोत आणि आपण डेव्हलप कंट्रीज मध्ये कन्वर्ट होण्यासाठी जी काही ग्रोथ आहे ती खूप स्पीडी होते. आणि आपला एक्सपेंडिचर पॅटर्न त्यांनी सांगितलं की खूप जास्त पॅटर्न आपण एक्सपेन्सेस हे याच्यावर इन्व्हेस्ट करतो. पोटेन्शियल अनटॅप मार्केट इंडिया, द पेनिट्रेशन ऑफ द ऑर्गनाइज रिटेल is on the rise and it offers an attractive proposition for both, that is the entry of new players as well as expansion for the already existing players. je organized retailing kashi ahe ki yamade tumhala kahi asha offers ahet, asha opportunities ahet ki tyamule market madhe entry lavkar milte, kiwa je already existing players ahet tya market madhe त्यांची ग्रोथ होते. ऑल्सो द राइजिंग पर्सेंटेज ऑफ द रिच अँड सुपर रिच पॉप्युलेशन विथ द इम्प्रेसिव्ह डिस्पोजेबल इन्कम हॅज ओपन न्यू अवेन्यूज प्रोव्हाइडिंग अ स्पेक्ट्रम ऑफ अपॉर्च्युनिटीज इन व्हेरियस स्पीयर्स. ओके, लो कॉस्ट ऑफ ऑपरेशन्स यामध्ये आहेत. 7 पॉइंट तुम्ही मिनिमम लिहायचे. आता पुढचा पार्ट दिला, फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर द ग्रोथ ऑफ ऑर्गनाइज रिटेल इन इंडिया. कुठले फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल आहेत ग्रोथसाठी, जे ऑर्गनाइज रिटेलिंग आहे इंडियामधलं,
ग्रोथ ऑफ मिडल क्लास कस्टमर. मिडल क्लास कस्टमर्स जे आहेत तर त्यांची ग्रोथ होते, म्हणजे काय की त्यांची डिमांड जी आहे किंवा त्यांची जी इन्कम आहे ती कशी आहे, ती आता ग्रोथ स्टेजला असल्यामुळे ते क्वालिटी प्रोडक्ट डिमांड करतात किंवा कस्टमर एक्सपेक्ट क्वालिटी प्रोडक्ट ऍट डिसेंट प्राइसेस. सो मॉडर्न रिटेलर्स ऑफर अ वाईड रेंज ऑफ प्रोडक्ट अँड व्हॅल्यू ऍडेड सर्व्हिसेस टू द कस्टमर. वाईड रेंज म्हणजे काय की भरपूर जास्त प्रमाणामध्ये प्रोडक्ट अवेलेबल करणं आणि व्हॅल्यू ऍडेड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं. व्हॅल्यू कधी येते, व्हॅल्यू ऍडेड सर्व्हिसेस म्हणजे इन टाइम डिलिव्हरी, डिले नाही होणार येते. तर त्यामुळे ऑर्गनाइज रिटेलिंग जे आहे इंडियामध्ये त्याची ग्रोथ होते. ग्रोविंग कन्झ्युमेरिझम इट इज अ की ड्रायव्हर फॉर ऑर्गनाइज रिटेलिंग इंडिया. कन्झ्युमेरिझम म्हणजे काय, रायझिंग इन्कम्स अँड इम्प्रूव्हमेंट इन इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजे इथला जो कस्टमर आहे त्याची इन्कम लेवल इन्क्रीज होते, इन्फ्रास्ट्रक्चर एनलार्ज होत आहे, त्यामुळे इथे कस्टमर जो आहे त्याला ज्या फॅसिलिटीज मिळतात त्यामुळे कस्टमरच्या नीड सॅटिस्फाय करण्याकडे कल आहे या ऑर्गनाइज रिटेलिंगचा. इन्क्रीज इन द नंबर ऑफ वर्किंग वुमन, त्याचाही इम्पॅक्ट ऑर्गनाइज रिटेलिंग वर होतो की ज्या काही फॅमिलीच्या लाईफस्टाईल आहे ते चेंज झालंय. They do not have sufficient time for leisure and expect everything under one roof. Working women's काय आहे की वेळ कमी आहे आणि त्यांना कमीत कमी वेळेत ऑल टाइप ऑफ प्रोडक्ट्स एकाच ठिकाणी अवेलेबल झाले पाहिजे. म्हणजे ऑर्गनाइज रिटेलिंग त्याच्यामुळे काय आहे की हेल्पफुल आहे त्यांना शॉपिंगसाठी, वन स्टॉप शॉपिंग. व्हॅल्यू फॉर मनी, जे काही दे एलिमिनेट इंटरमिडिएट्स इन डिस्ट्रीब्युशन चॅनल अँड पास ऑन द बेनिफिट्स टू द कस्टमर. बऱ्याचशा ठिकाणी काय केलं जातं की इंटरमिडिएरी या चॅनल्सचा वापर केला जात नाही डिस्ट्रीब्युशनसाठी. ऑर्गनाइज रिटेलर्स ऑफर क्वालिटी प्रोडक्ट्स ऍट रिझनेबल प्राइस. जे डी मार्ट किंवा बिग बाजारचं एक्झाम्पल दिलंय की कस्टमरला रिझनेबल प्राइसमध्ये प्रोडक्ट्स अवेलेबल केले जातात. हा एक ऑर्गनाइज रिटेलिंगचा पार्ट आहे. इमर्जिंग रुरल मार्केट, रुरल मार्केटची पण डेव्हलपमेंट होते इंडियामध्ये. जे काही रुरल मार्केट आहे तर ऍग्रिकल्चरलमध्ये जास्त एम्प्लॉयमेंट अवेलेबल करून दिला जातो, त्यामुळे रुरल मार्केटही तेवढंच काय होत आहे की त्यामध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटीज खूप आहेत ऑर्गनाइज रिटेलिंगला. एंट्री ऑफ कॉर्पोरेट सेक्टर, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कोण कोण येतं, लार्ज बिझनेस टायकॉन सच एज टाटा रिलायन्स हॅव एंटर द रिटेल सेक्टर. यांनी एंट्री केल्यामुळे काय झालं की क्वालिटी प्रोडक्ट, त्यांची पोझिशन काय की क्वालिटी प्रोडक्ट प्रोव्हाइड करतात विथ एंटरटेनमेंट. द कॉर्पोरेट लाईक रहेजा, आयटीसी, मेगा रिटेलर्स, क्रॉसवर्ड, शॉपर स्टॉप अँड पतलून्स रेस टू रिव्होल्युशनाइज द रिटेलिंग सेक्टर. ओके, फॉरेन रिटेलर्सची एंट्री झालेली आहे त्यामुळे इथे तुम्हाला जे जॉईंट व्हेंचर, फ्रँचायझिंग या ज्या कन्सेप्ट बघतात त्या ऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये येतात. टेक्नॉलॉजिकल इम्पॅक्ट आहे त्यानंतर इन्कम राईज, इन्कम मध्ये सुद्धा ग्रोथ होते त्यामुळे ऑब्विसली ऑर्गनाइज रिटेलिंगला त्याचं बेनिफिट मिळतं. तर जो 11 पॉइंट दिलेले आहेत त्यामध्ये तुम्ही मिनिमम 7 पॉइंटच्या नोट्स काढायचे. चॅलेंजेस कुठले आहेत की रेग्युलेटरी बॅरियर्स इन्क्लूड रिस्ट्रिक्शन ऑन लँड परचेस. ते एक्सपोर्ट इम्पोर्ट वर जे ट्रेड तारीफ लावले जातात ते तुम्हाला या ऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये हे ऑब्स्टॅकल्स किंवा बॅरियर्स दिलेले. चॅलेंजिंग फॅक्टर, अनफेवरेबल टॅक्सेशन स्ट्रक्चर, म्हणजे तुमचं जे ते टॅक्स पे करतात ते अनफेवरेबल स्ट्रक्चर आहे. त्यामध्ये असं काही ठिकाणी काय होतं की जे रूल्स लावले जातात आता सेम रूल, सपोज लार्ज स्केल इंडस्ट्री अँड स्मॉल स्केल इंडस्ट्रीला सेम पे करावं लागत असेल टॅक्स, तर ते अनफेवरेबल स्ट्रक्चर आहे. ऍबसेन्स ऑफ डेव्हलप सप्लाय चेन अँड इंटिग्रेटेड आय टी मॅनेजमेंट, याची कमी इथे जाणवते. आय टीची किंवा सप्लाय चेन जी आहे ती थोडीशी काय नाही राहत, डेव्हलप नाही राहत. हाय अग्रेसिव्हनेस अमंग एक्झिस्टिंग मार्केट पार्टिसिपंट्स, अग्रेसिव्ह असतात जी लोक आता सध्या या मार्केटमध्ये आहेत. लॅक ऑफ प्रॉपरली एज्युकेटेड और ट्रेन्ड मॅन, म्हणजे इथे एचआरएम मध्ये जे काही आहेत त्यामध्ये थोडस कमी आहे, म्हणजे एज्युकेटेड पर्सन ट्रेन पर्सन्सची कमी आहे. हे चॅलेंजिंग फॅक्टर्स आहेत ऑर्गनाइज रिटेलिंग मध्ये. सप्लाय चेन मॅनेजमेंट यामध्ये चॅलेंजिंग आहे. शॉपरचे प्रेफरन्स किंवा
रिटेल फॉर्मेट मध्ये जे काही हल्ली हल्ली जे इव्होल्यूशन झालंय रिसेंट इव्होल्यूशन ते चॅलेंजिंग आहे. वेंडर फ्रॉड्स थेप्स एक्सेट्रा इन रिटेल चॅलेंजेस विथ इन्फ्रास्ट्रक्चर दॅट एंड्स अप इन इनइफिशियंट प्रोसेसेस. ओके बेनिफिट्स मल्टी चॅनल रिटेलिंग आपल्याला स्टार्ट करायचंय. पुढचं जे नॉन स्टोर ऑर्गनाइज रिटेलिंग ही जी कन्सेप्ट आहे त्याच्यानंतर आता मल्टी चॅनल रिटेलिंग. मल्टी चॅनल मध्ये सांगितलंय वाईड स्प्रेड ऍक्सेस टू अँड यूज ऑफ द इंटरनेट हॅज सिग्निफिकंटली चेंज शॉपिंग बिहेवियर अंड द रिटेलिंग इंडस्ट्री. मोर दॅन 80% ऑफ द US रिटेलर्स सेल मर्चंडाइज थ्रू मल्टिपल चॅनल्स. मल्टी चॅनल रिटेलर्स आर रिटेलर्स दॅट सेल मर्चंडाइज ऑर सर्व्हिसेस थ्रू मोर दॅन वन चॅनल. एकापेक्षा अधिक चॅनल जेव्हा वापरता तुम्ही सेलिंगसाठी तेव्हा काय होतं मल्टी चॅनल रिटेलिंग येतं. मेनी स्मॉल स्टोअर बेस्ड रिटेलर्स ऑल्सो यूज अन इंटरनेट चॅनल एज वेल एज स्टोअर चॅनल. म्हणजे जे स्टोअर बेस्ड रिटेलर्स आहेत ते इंटरनेटच्या थ्रू पण सेलिंग करतात स्टोअर मधून पण करतात. सो मल्टी चॅनल रिटेलिंग इज बेसिकली अ मार्केटिंग स्ट्रॅटेजी दॅट ऑफर्स कस्टमर्स अ चॉईस ऑफ वेज टू बाय प्रोडक्ट्स. म्हणजे कस्टमरला इथे चॉईस असते की इंटरनेटच्या थ्रू बाईंग करणारा हात की स्टोअर मध्ये जाऊन करणारा. लक्षात आलं. बट ट्रू मल्टी चॅनल स्ट्रॅटेजी कवर्स परचेसेस फ्रॉम स्टोअर वेबसाईट टेलिफोन ऑर्डरिंग मेल ऑर्डर इंटरॅक्टिव्ह टेलिव्हिजन कॅटलॉग ऑर्डरिंग कम्पॅरिझन शॉपिंग साईट्स. म्हणजे अशा पद्धतीने ही स्ट्रॅटेजी वापरली जाते ज्यामुळे कस्टमरला चॉईस करायला मिळतं आणि इट इज अ वे टू बिल्ड अ ब्रँड अँड रीच अ लॉट ऑफ कन्झ्युमर्स. म्हणजे ऍट अ टाइम तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणावरचं कस्टमर टार्गेट करू शकता. बेनिफिट्स काय आहेत त्याचे. इलेक्ट्रॉनिक चॅनल गिव्ज रिटेलर्स अँड ऑपॉर्च्युनिटी टू ओव्हरकम द लिमिटेशन ऑफ देअर प्रायमरी एक्झिस्टिंग चॅनल. म्हणजे ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक चॅनल अवेलेबल होतात. Providing multi-channel offering increases customer satisfaction and loyalty. म्हणजे एकापेक्षा अधिक चॅनल जेव्हा अवेलेबल असतात कस्टमर कुठल्याही टाईपचा आला तरी त्याला तुम्ही सॅटिस्फाय करू शकता लॉयल्टी तुम्हाला मिळू शकते त्याची. इलेक्ट्रॉनिक चॅनल एनेबल्स रिटेलर्स टू गेन व्हॅल्युएबल इन्साइट्स इन टू देअर कस्टमर शॉपिंग बिहेवियर. इलेक्ट्रॉनिक चॅनल काय करतो की व्हॅल्युएबल इन्साइट्स म्हणजे काय की त्यांचे जे रिस्पॉन्स येतात त्यांचा जो फीडबॅक येतो ना तो त्यामुळे तुम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकता. काही सजेशन्स येतात व्हॅल्युएबल इन्साइट्स मध्ये त्यांचा शॉपिंग बिहेवियर कसा आहे तर त्याचा फीडबॅक घेता येतो. बाय युझिंग इलेक्ट्रॉनिक और कॅटलॉग चॅनल रिटेलर्स आर इकॉनॉमिकली एंटर न्यू मार्केट. जे नवीन मार्केटमध्ये एंट्री करणं या मल्टी चॅनलिंग मुळे मल्टी चॅनल रिटेलिंग मुळे पॉसिबल आहे. मल्टी चॅनल ऑफरिंग प्रोव्हाइड्स द बेसिस फॉर बिल्डिंग अ स्ट्रॅटेजिक ऍडव्हान्टेज. म्हणजे यामुळे तुम्हाला स्ट्रॅटेजिक ऍडव्हान्टेज पण मिळू शकतं. मल्टी चॅनल रिटेलिंग नंतर पुढचा पार्ट तुमचा येतो बेनिफिट्स नाही आहेत तुम्हाला त्याचे ऍज पर सिलेबस. सो वी आर टेकिंग अनदर पॉइंट मल्टी चॅनल टाइप्स. सी द डायग्राम मल्टी चॅनल रिटेलिंग टाइप्स. आता म्हणजे आपण वेगवेगळे चॅनल्सच्या थ्रू काय करणार आहोत की सेलिंग करणार आहोत कस्टमरला सॅटिस्फाय करण्यासाठी त्यांची लॉयल्टी मिळवण्यासाठी. त्यामध्ये इंटरनेट चॅनल आहे कॅटलॉग चॅनल आहे डायरेक्ट सेलिंग आहे टेलिव्हिजन होम शॉपिंग आहे ऑटोमेटेड सेलिंग आहे स्टोअर चॅनल आहे. आपण ही जी डायग्राम आहे ती पुढच्या लेक्चरला स्टडी करूया. ओके आजच्यासाठी इथेच थांबतोय. काही अडचण असेल तर विचारा पण अडचणीसारखं काहीच नाही आहे. आपण जे काही डिपार्टमेंट स्टोअर किंवा सुपर सेंटर्स किंवा हायपर मार्केट हे सगळं तुमच्या माहितीतलं आहे आणि फक्त बेसिक इन्फॉर्मेशन दिली तेवढी लक्षात ठेवायची. मल्टी चॅनल रिटेलिंग मध्ये सुद्धा फार काही हेवी असणार नाही. पहिला चॅप्टर अतिशय साधा सिंपल दिलेला आहे त्यामुळे काही अडचण असेल तरी सुद्धा तर विचारा. ओके सो थँक्यू सो मच.